जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। मूळ कोकणचे असणारे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा आमदार प्रसाद लाड यांनी कोरोना साथ रोगात लॉकडाऊनमध्ये कोकणी जनतेला भरीव मदत केली। कोकणवासियांसोबतच डॉक्टर आणि पोलीस व जिल्हा प्रशासनाला पीपीई किट्स आणि दर्जेदार मास्कचं वाटप केलं। मुंबईत राहत असताना कोकणात येण्याआधी कोकणवासियांचे हित लक्षात घेऊन स्वतःची पूर्ण टेस्ट करूनच कोकणात येतो असे त्यांनी सांगितले। परत काय म्हणाले आमदार प्रसाद लाड? म्हणजे त्या रँडम टेस्ट केला जात नाहीये, हा माझा पहिला आरोप। दुसरं, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो। आम्हाला देखील माहिती आहे की आम्ही रेड झोनवरनं व्हाईट झोनमध्ये येतो। आमच्या घरात देखील आमचं कुटुंब राहतं। अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या जीवावर खेळून लोकांच्या सेवेसाठी बाहेर पडतो। आम्ही जर बाहेर नाही जरी पडलो तरी लोक म्हणतील की राजकीय लोक घरात बसली आहेत, मांडी घालून घरात बसले। हा आरोप काल मला वाटतं उदय सामंत साहेबांवर पण झाला, विनायक राऊतांवर पण झाला। पण एक राजकीय कार्यकर्ता जो जमिनीवर काम करतो, तो कुठल्याही पक्षाचा असला तरी तो लोकांमध्ये लोकांच्या झालेल्या त्रासाला, छळाला कुठेतरी उत्तर देण्यासाठी बाहेर पडायची जी त्याची भावना असते, त्या भावनेतूनच तो बाहेर पडत असतो आणि ती काळजी आम्ही घेत असतो। कारण माझी टेस्टिंग मी दर 7 दिवसांनी करतो। दुसरी गोष्ट, आम्ही इथे मदतीच्या भावनेने येतो, मदत कोण मागत नसतो। सर्वसामान्य माणूस हा घाबरतो। या परिस्थितीमध्ये मदत ही आपण आपल्या भावनेने करत असतो। मग ती डॉक्टरांना असेल, गोरगरिबांना असेल, समाजातल्या कुठल्याही परिस्थितीत असेल, जे आपल्याकडे आहे ते द्यावं ही आपल्या देशाची, राज्याची संस्कृती आहे। त्या संस्कृतीच्या भावनेने आम्ही येतोय। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।